रस्त्यावरील खड्ड्यांवरून हायकोर्टानं प्रशासनाला खडेबोल सुनावले। खड्डे आणि उघड्या मॅनहोलमध्ये पडून एखाद्याचा जीव गेल्यास आता मृतांच्या वारसांना 6 लाखांची नुकसान भरपाई द्यावी लागणार आहे। तसंच जखमींना दुखापतीच्या स्वरूपानुसार 50,000 ते 2.5 लाखांपर्यंत नुकसान भरपाई द्यावी लागेल। हायकोर्टाने या संदर्भात आदेश सुद्धा दिलेले आहेत। गेल्या 10 वर्षांपासून अनेकदा आदेश देऊन सुद्धा प्रत्येक पावसाळ्यामध्ये रस्त्यांची स्थिती दयनीय असल्याचं दिसतं। या आदेशाच्या पूर्ततेसंदर्भात महापालिका आणि इतर प्राधिकरणांनी दिलेलं आश्वासन कागदावरच राहिल्याचं निरीक्षण कोर्टानं नोंदवलंय। खड्ड्यांमुळे होणारे मृत्यू, गंभीर दुखापती नेहमीच झालेलं आहे आणि त्यासाठी पालिका अधिकाऱ्यांना जबाबदार धरलं नाही तर या दुःखद परिस्थितीची दरवर्षी तशीच पुनरावृत्ती होत राहील असं त्यांनी कोर्टानं म्हटलेलं आहे। निरीक्षण नोंदवलंय। रस्त्याचं निकृष्ट काम करणाऱ्या कंत्राटदारांवर दंडात्मक आणि फौजदारी कारवाई करण्याचे आदेश न्यायालयानं दिलेले आहेत।